हॅलो एव्हरीवन, मी मोना काते मेकओव्हर. आज आहे माझ्या क्लासचा सेकंड डे. आज आलेले आहे अखिलेश दादा नायरा कॉस्मेटिकमधून प्रोडक्ट डिटेल द्यायला आणि वॉर्म वेलकम गिफ्ट घेऊन. तर हे सगळं झाल्यानंतर मी माझ्या स्टुडंटला प्रोडक्ट लिस्ट दिलेली की काय काय प्रोडक्ट घ्यायचे आहे त्यांना. त्यानंतर मी साडी सेशन स्टार्ट केलेला. तर साडी सेशनमध्ये फर्स्ट मी त्यांना साडीची नऊवारी कशी घालायची ते शिकवली. त्यामध्ये फिनिशिंग कसं द्यायचं, प्रॉपर पिनिंग कशी करायची आणि कुठे कुठे त्यांना जर प्रॉब्लेम येत आहे बॉडी शेपच्या अकॉर्डिंग, हाईटच्या अकॉर्डिंग, जर क्लायंटला वेगळी प्रॉब्लेम्स येत असते तर ते प्रॉब्लेमला कसं कव्हर करायचं, कसं हँडल करायचं, हे सगळं सुद्धा मी त्यांना डिटेलमध्ये शिकवलं. त्यानंतर सेकंड साडी ड्रॅपिंग, महाराष्ट्रीयन नॉर्मल साडी ड्रॅपिंग शिकवलेली. हे सगळं झाल्यानंतर मी त्यांच्याकडे प्रॅक्टिससुद्धा करून घेतलेली. तर असा काहीसा आज आमचा सेकंड डे गेलेला आहे. फर्स्ट आणि सेकंड डे मी थोडा कमी टायमिंगमध्ये घेते आणि नेक्स्ट डे मी थोडा जास्त टायमिंगचा घेणार आहे. तर चला भेटूया उद्या काय होते त्याबद्दल.